तर मित्रांनो, आम्ही ही मशीन घेतलेलं आहे आज. तर पहिल्यांदा आपण त्याची पूजा करून घेऊ. मित्रांनो, तुम्हाला या मशीनीबद्दल आज मी सर्व काही माहिती सांगणार आहे. ही मशीन सर्वोत्तम पहिली म्हणजे ही मशीन ज्याला मजूर मिळत नाहीत त्यांच्यासाठी खूप बेस्ट मशीन आहे. त्याला गडी कमी लागते, तर जास्तीत जास्त एक गडी म्हणजे जास्तीत जास्त 2 गडी लागते, तर एक चालवायला आणि एक जरा मागं पुढं बघायला. आणि सगळ्यात पहिले म्हणजे याची किंमत पण खूप मापात आहे. आम्ही तुम्हाला सगळं शेवटला सांगू किंमत किती त्याची. पहिल्यांदा आपण याची माहिती पाहू. मित्रांनो, ही जी आहे ती त्याची सर्व अवजार आहेत. ही जी आहे ही जेव्हा आपण त्याला रोटर विटर मारायच्या टायमाला आपण ही चाक लावायची असते. ही फक्त पुढं मागं नेण्यासाठी तर रानामध्ये, ही रानात चालवायसाठी चिखलामध्ये कशामध्ये पण. ही जी आहेत ही रोटर आहेत, ती चाक काढून डायरेक्ट ही रोटर लावायची असते. रोटर लावलं त्याला चाक लावायचं नाही, हे डायरेक्ट आपल्या रोटरवरच चालतं पुढं मागं. आणि ही जी आहे ही सारे टाकण्यासाठी. ही बघा माझं इथं लावावं लागतं, इथं लावायचं, इथून निघतं बघा इथं. आणि ही जी आहे इथून याची नट काढायची 4. ही पिटीओ आहे, ट्रॅक्टरला जसा पिटीओ असतो तसा इथं ह्याला पण पिटीओ आहे. आणि आपण शेतामध्ये पाण्यासाठी पण काहीतरी उपयोग करू शकतो इथं फॅन लावून. आणि ही जी आहे त्याची खोल फिटिंग खूप सोपी आहे. इथून ढिल्लं केलं की डायरेक्ट पूर्ण निघतं. ही जी आहे ही आहे किंवा क्लस. ही जी आहे ही आहे बॅक गिअर. आणि जर आपलं चालत जर आपल्या हातातून निसटलं, हे आपल्या हातातून निसटून गेलं, ही जर वर आलं की लगेच आपल्या मशीन स्टॉप होतं. समजा मी चालवत गेलो की लगेच हातातून समजा त्याने दचका मारला की निसटून गेलं, ही जसं वर येईल की लगेच आपलं थांबतं. आणि चालू करायच्या टायमाला बघा आपल्याला इथं असं लॉक करावं लागलं, इथं लॉक करावं लागतं. आणि ही जी खाली टाकावं लागतं इथं, आणि मग ही चालू करायचं. आणि ही जी आहे किंवा गेअर आहे, क्लच दाबून धरायचा, गेअर टाकायचा आणि क्लच हळूहळू सोडायचा. ती पहिले नवीन डचका मारतं जमून जाईल. ही जी आहे मित्रांनो ही चाक मी तुम्हाला सांगितलेलं ते लोखंडाचं चाक. ही जी लोखंडाचं चाक इथून काढायचं बघा. याला क्लिप आहे इथं, हे इथून क्लिपमधून काढून घ्यायचं. आणि ह्याच्यासारखंच एक सॉकेट भेटतो, ते सॉकेटने डायरेक्ट इथं फिट करून टाकायचं. ती आपल्या रानामध्ये चालतं. आणि जी रोटावेटर आहे ते पण तसंच करायचं, हे इथं लावायचं असतं. त्याला पण सॉकेट आहे, डायरेक्ट जॉईन करून टाकायचं. बिना चाकाचंच रोटर डायरेक्ट चालतं. आणि ही आहे डिझेल टाकी. ही डिझेल टाकी 3 ते 4 लिटरची आहे. आणि एकदा जर आपण टाकले 1 लिटरमध्ये 1-1.5 एकर आटपवतो ती. ही जी आहे ही स्टँड आहे बघा. जर आपल्याला चालवायचं असलं स्टँड वर करून घ्यायचं आणि मग चालवायचं. आणि परत थांबवायचं म्हणलं की परत आहे असं स्टँड काढून घ्यायचं. तर मित्रांनो, याची किंमत जी आहे ती 70 ते 72 हजार रुपये. आणि जर तुम्हाला याच्याशी अजून माहिती पाहिजे असेल किंवा जर तुम्हाला घ्यायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या या नंबरवर फोन करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.